आपण बायोलॉजी मधील चॅप्टर नंबर 5 ओरिजिन अँड इव्होल्युशन ऑफ लाईफ यातील महत्वाचे कन्सेप्ट पाहत आहोत. यापूर्वी आपण पृथ्वीची निर्मिती कशी झाली, कोणकोणत्या थेरीज इव्होल्युशनसाठी वापरल्या गेल्या याची चर्चा केली. त्यानंतर आपण ऑर्गॅनिक इव्होल्युशन, डार्विनिझम, त्याचे मेरिट्स डिमेरिट्स किंवा ड्रॉबॅक्स, ऑब्जेक्शन्स आणि त्याने मांडलेले काही सिद्धांत याची चर्चा केली. त्यानंतर आपण म्युटेशन थेरी चर्चा केली आणि आज आपण फायनली आता जी वेल ॲक्सेप्टेड थेरी आहे त्या थेरी चर्चा करणार आहोत. आजच्या सेशनमध्ये मी सुशांत कुमार स्वामी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मग चला तर जाऊया. आजची पुढची थेरी जी महत्वाची आहे आणि जी वेल ॲक्सेप्टेड आहे ती पाहूया. त्या थेरीचं नाव, चला तर मग आज पाहूया पुढची थेरी, मॉडर्न सिंथेटिक थेरी ऑफ इव्होल्युशन. आजच्या थेरीचं नाव आहे मॉडर्न सिंथेटिक थेरी ऑफ इव्होल्युशन. ही थेरी अगोदरच्या सर्व थेरीज मधले महत्वाचे घटक, जे घटक खरोखर इव्होल्युशन घडण्याच्या कसोटीवर लागू पडतात, त्या घटकांचं एकत्रीकरण करून केली गेलेली थेरी आहे. या थेरीसाठी अनेक शास्त्रज्ञ, मग त्याच्यामध्ये आर फिशर असेल, JBS हल्डन असेल, टी झोबॉन्स्की असेल, आर हक्सले असेल, ए मायर असेल, सिम्पन स्टेबिन फिशर असेल, सीवॉल राईट असेल, मेडल असेल, TH मॉर्गन असेल, अशा अनेक शास्त्रज्ञांनी सगळ्यात महत्वाच्या घटकांमुळे इव्होल्युशन घडतं त्या घटकांचं एकत्रीकरण करून ही थेरी केलेली आहे. ही थेरी काय सांगते? ही थेरी सारांश रूपात असं सांगते, दे कन्क्लूड दॅट evolution is happened due to genetical changes. Evolution happens due to ecological changes. Evolution happens due to anatomical changes, and evolution happens due to paleontological changes. Even though evolution happen in geographical changes also. Means all changes are responsible for evolution. इव्होल्युशन का घडलं? जेनेटिक चेंज म्हणून झालं. मग जेनेटिक म्युटेशन झालं असेल, जेनेटिक ॲब्रेशन झालं असेल, क्रोमोसोमल ॲब्रेशन झालं असेल, जेनेटिक म्युटेशन झालं असेल, म्हणून इव्होल्युशन घडलं. इकॉलॉजिकल चेंजेस, इकॉलॉजीमध्ये, एन्व्हायरमेंटमध्ये जे बदल झाले, इकोसिस्टीममध्ये जे बदल झाले, त्या बदलांना टिकून राहण्यासाठी ॲनिमलनं केले किंवा ऑर्गॅनिझमने केलेले बदल आहेत, म्हणून इव्होल्युशन झालं. या सगळ्याबरोबर ॲनाटॉमिकल चेंजेस, ॲनाटॉमिकलमध्ये एखाद्या ऑर्गनचा यूज किंवा नो यूज, functioning or dysfunctioning, depend on that. They used or not, according to then change in anatomical structure. This also causes evolution. And even though paleontological changes, paleontology मध्ये चेंजेस झाले म्हणून इव्होल्युशन झालं. इवन दो जिओग्राफिकल एरिया, रेसिडेन्स बदलला, जिओग्राफिकल एरिया बदलला, टर्म्स अँड कंडिशन बदलल्या, त्याच्यामुळे सुद्धा इव्होल्युशन झालं. जिओग्राफिकल एरियाचं इव्होल्युशनचं उदाहरण घ्यायचं तर एकदम सिंपल आहे बघा. तुम्ही पाण्यातून ज्यावेळेस जमिनीवर सजीव आले, पाण्यातला सजीव ज्यावेळेस होता त्यावेळेस पाण्यामधले वनस्पती असतील किंवा प्राणी असतील यांची रचना वेगळी आहे. पाण्यामध्ये तुम्ही ॲक्वेटिक प्लांट्स बघा, त्यांच्या पानांवर वॅक्स सारखं सबस्टन्स असतं, त्यांना बलून लाईक स्ट्रक्चर्स असतात की जे फ्लोट करत राहतील. पण हेच जमिनीवर आल्यानंतर त्याची गरज होती का? नव्हती. जमिनीवर आल्यानंतर कशाची गरज होती? वॅक्स सगळं निघून गेलं, फ्लोटिंग सगळे निघून गेले, फ्लोटर सगळे निघून गेले. त्याच्याऐवजी काय आलं? रूट सिस्टीम डेव्हलप्ड. अँड दिस रूट्स फिक्स plant at one place, and these roots are grows to in the search of water and food. This is the modification. This is the change in geographical area. This is a good example of changes in geography. You can say anatomical changes.
अनॉटॉमिकल चेंजेसमुळे इव्होल्युशन कसं घडलं? अरे अनॉटॉमिकल चेंजेसमध्ये इव्होल्युशन घडलं म्हणून तर हे पाहायला मिळालं. आता उदाहरणार्थ घ्या, रेप्टाइल्स आर क्लास रेप्टाइलिया इज डेव्हलप्ड इनटू किंवा इव्हॉल्व्ड इनटू क्लास एव्हल्स. Primitive form is class Reptilia, next form is class Eos. मग हे कसं आहे? There is connecting link between that is Archaeopteryx. Archaeopteryx is connecting between reptiles and birds. मग या ठिकाणी त्यांच्या anatomy मध्ये चेंज झाला ना. Reptiles are the crawlers while birds are the flyers. For that, the forelimbs are modified into wings. This is the anatomical change. Upper and lower jaw is converted into beak. This is another anatomical changes. Okay, this is the morphological changes. Anatomical changes, you can say in birds there are 4-chambered heart, in reptiles there are 3-chambered heart or incompletely 4-chambered heart. In birds, single ovary is there. Like these are the anatomical changes. That's why evolution takes place. Such like the modern synthetic theory of evolution says the genetic changes, ecological changes, anatomical changes, paleontological changes and geographical changes were pursued explain mechanism of evolution. या सगळ्या गोष्टीचं इव्होल्युशनचं मेकॅनिझम ते चांगल्या प्रकारे मांडू शकतात. म्हणजेच मॉडर्न सिंथेटिक सांगते इव्होल्युशन कशामुळे घडलं, या सगळ्यांमुळे घडलं. हे एकत्रित सगळे मिळून असतील किंवा यातला एखादा घटक असेल, याच्यामुळे इव्होल्युशन घडलं हे मॉडर्न सिंथेटिक थिअरी सांगते. मॉडर्न सिंथेटिक थिअरी हे 5 कीवर्ड्स लक्षात ठेवते. या 5 कीवर्ड्समुळे इव्होल्युशन घडलं असं मानते. पहिली कीवर्ड्स आहे जीन म्युटेशन. म्हणजे इव्होल्युशन कशामुळे घडलं तर जीन म्युटेशनमुळे घडलं. जेनेटिक चेंज झाले बघा, जीन म्युटेशन. एनी चेंज इन स्ट्रक्चर ऑफ जीन्स. जीनच्या स्ट्रक्चर मध्ये होणारे बदल, जीन म्युटेशन. दुसरा आहे क्रोमोसोमल म्युटेशन. क्रोमोसोमच्या स्ट्रक्चर मध्ये होणारा बदल. क्रोमोसोम्स वर जे जीन्स अरेंज केले त्यांच्या अरेंजमेंट मध्ये होणारा बदल. हे सगळे याच्यामुळे इव्होल्युशन घडलं. जेनेटिक रिकॉम्बिनेशन, जीन्स मध्ये होणारं रिकॉम्बिनेशन आहे. जीनच्या लोकेशन मध्ये चेंज होणं. 1 नंबरचा जीन आहे तो 10 नंबरला गेला, 10 नंबरचा जीन 70 नंबरला गेला, 70 नंबरचा जीन 1 नंबरला आला. म्हणजे हे जे रिकॉम्बिनेशन होतं, ह्या रिकॉम्बिनेशन मुळे जेनेटिक इव्होल्युशन घडतं. नॅचरल सिलेक्शन, त्यानंतर होणारे चेंजेस आहेत. हे चेंजेस सभोवतालच्या वातावरणाशी ऍडजस्ट झाले पाहिजेत आणि ते टिकून राहिले पाहिजेत. म्हणजे थोडक्यात त्याला नेचरनं सिलेक्ट केलं पाहिजे, अन्यथा ते डिस्कार्ड केले जातात. म्हणून नॅचरल सिलेक्शन एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणताही चेंज निसर्गाने जर ऍक्सेप्ट केला तरच तो टिकून राहतो, अन्यथा डिस्कार्ड होतो. उदाहरणार्थ समजा तुम्ही एखाद्या प्राण्याला म्हणजे एखाद्या माणसाला 2च्या ऐवजी 4 हात दिले. हा तो 2 पायावर चालेल, ताट चालेल, पण 2च्या ऐवजी 4 हात दिले. हा केलेला बदल त्याच्या बॉडीला सूट झाला पाहिजे आणि त्या बदलानुसार ती व्यक्ती टिकून राहिली पाहिजे. टिकून राहिली पाहिजे म्हणजे त्याच्यामध्ये 4 हात आहेत, मग त्याच्या मुलांनाही ते 4 हात असले पाहिजे, त्या नातवंडांनाही 4 हात झाले पाहिजेत. अदरवाईज त्याला 4 हात आहेत, तो त्या व्यक्तीपुरतेच राहतील, नष्ट होऊन जातील. म्हणून या ठिकाणी नॅचरल सिलेक्शन एक महत्त्वाचा मुद्दा आहे. रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन. रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन जे आहेत, ह्या रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन मध्ये रिप्रोडक्शनच्या पद्धतीमध्ये रिप्रोडक्शन कसं केलं जातं, त्यासाठी त्यांच्या ऑर्गन्स कशा पद्धतीने मॉडिफाईड केले जातात, कशा पद्धतीने होईल, एकत्र जीन कोणत्याही प्रकारचं म्हणजे रिप्रोडक्शन कोणाचंही कसं होऊ नये हे टाळण्यासाठी रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन आहे. आणि रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशनमुळे सुद्धा इव्होल्युशन घडतं असं ह्या शास्त्रज्ञांचं मत आहे. यासाठी निरनिराळ्या कन्सेप्ट वापरले जातात. त्याच्यामध्ये एक कन्सेप्ट वापरली जाते मेंडेलियन पॉप्युलेशन. मेंडेलियन पॉप्युलेशन म्हणजे काय तर पॉप्युलेशन म्हणजे नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स प्रेझेंट इन अ पर्टिक्युलर एरिया इन पर्टिक्युलर टाइम.
number of individuals present in particular area in particular time. Number of individuals, it is good, no doubt. Particular area, particular time, हे पॉप्युलेशन बरोबर आहे. पण मेंडेलियन पॉप्युलेशन काय आहे? इथं फक्त थोडासा बदल केलाय. मेंडेलियन पॉप्युलेशन म्हणजे टोटल नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स ऑफ सेम स्पेसिस. स्पेसिसच्या टोटल नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स, त्याला काय म्हणायचं? मेंडेलियन पॉप्युलेशन म्हणायचं. उदाहरणार्थ, number of parrots. Parrot, it is one of species. Parrot is a bird, but all birds are not parrot. Parrot is one species. A number of species. There are 13 parrots present on that tree. This is the Mendelian population. ह्याला मेंडेलियन पॉप्युलेशन म्हटलं जाईल, कारण त्या ठिकाणी एका स्पेसीचे टोटल इंडिव्हिज्युअल आपण काउंट केले. मेंडेलियन पॉप्युलेशन म्हणजे काय लक्षात ठेवायचं? एकाच स्पेसीसचे, सेम स्पेसीस महत्वाचे, एकाच स्पेसीसचे इंडिव्हिज्युअल काउंट करायचे. ओके, दिस इज द मेंडेलियन पॉप्युलेशन. ही मॉडर्न सिंथेटिक थेअरी मध्ये आणखीन एक महत्वाचा मुद्दा सांगितलाय, तो म्हणजे कोणता? जीन पूल. व्हॉट इज अ जीन पूल? जीन पूल इज total number of genes present in that species. एखाद्या स्पेसीचं पॉप्युलेशन जे आहे, त्या पॉप्युलेशन मध्ये असणाऱ्या सगळ्या जीनची एकत्रित संख्या म्हणजे जीन पूल. म्हणजे तुम्ही आता कन्सिडर करा, देर आर 12,000 amoebas are present in that pond. एखाद्या पॉन्ड मध्ये 12,000 अमिबा आहेत. मग जीन पूल काय असेल? द नंबर ऑफ जीन्स प्रेझेंट इन ऑल 12,000 अमिबा. Okay, that is gene pool. We can take another example. Suppose a population of one city is 100. There are 100 people lived in that city. We called as X city. X cityचं पॉप्युलेशन 100 आहे. म्हणजे त्या ठिकाणी असलेले लहानापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत, मारा टेकलेल्या, नुकत्याच जन्मालेल्या बालकापासून मारा टेकलेल्या माणसापर्यंतची लोकसंख्या जर आपण मोजली तर ती 100 भरली. मग या प्रत्येक व्यक्तीमध्ये असलेले जीन्स या सगळ्याचा जर काउंट केला तर तो टोटल काउंट जो येईल तो म्हणजे जीन पूल. त्या सिटीमध्ये असलेले 100 माणसांचा जीन, जी प्रत्येकाचे जीन मोजायचे आणि सगळे मिळून जीन जे होतील, त्या स्पेसिस मधले जीन होतील, ते काय येतील? जीन पूल. आता इथं असं आहे की समजा सगळी माणसं आहेत, ह्युमन बिंग आहेत, पण त्यात 2-3 असे आहेत की ती दिसायला माणसासारखे आहेत, बट दे आर नॉट ह्युमन बिंग, दे आर डिफरंट फ्रॉम ह्युमन बिंग. सपोज दे हॅव टेल, ऑल आर लुकिंग लाईक ॲज अ, सगळीच्या सगळी ती 2 माणसं जी आहेत ती माणसासारखी दिसतात, पण त्यांना शेपट्या आहेत, छोट्या छोट्या शेपट्या आहेत. आता छोट्या छोट्या शेपट्या असल्यामुळं ती काय झाली, त्या माणसामध्ये कन्सिडर होणार नाहीत, ते माणसासारखी दिसणारी दुसरी स्पेसिस झाली. मग यावेळेस आपण जीन पूल काउंट करताना किती करणार? ही 2 बाजूला काढून उरलेल्यांची काउंट करणार, आणि मग 2 बाजूला काढल्यानंतर आपले राहिले 98. मग 98 व्यक्तींचे जीन काउंट केले आपण तर ते झाला जीन पूल. हे 2 आले दुसऱ्या स्पेसिसचे आले. म्हणजे एकाच स्पेसिस मधले टोटल इंडिव्हिज्युअलची संख्या आहे, त्यातले सर्व जीन काउंट केले म्हणजे त्याला काय म्हटलं जातं? जीन पूल. जीन पूल इज अ सम ऑफ टोटल जीन्स प्रेझेंट इन सेम स्पेसिस. बघा मी सिंपल व्याख्या केली जीन पूलची. जीन पूल इज अ सम ऑफ जीन्स. कशाची सम आहे? जीनची. कुठल्यातली? सेम स्पेसिस मधले. एकाच स्पेसिस मधल्या, म्हणजे जे पॉप्युलेशन असेल त्या पॉप्युलेशन मधल्या एकाच स्पेसिस मधल्या सगळ्या जीनची एकत्रित बेरीज म्हणजे जीन पूल होय. एवढं सिंपल आहे. त्यानंतर दुसरा कन्सेप्ट आहे जीन फ्रिक्वेन्सी. दुसरा कन्सेप्ट काय? जीन फ्रिक्वेन्सी. जीन फ्रिक्वेन्सी काय आहे? The population of
an allele in, sorry, population नाहीये, the portion of an allele in the gene pool to the total number of allele at given locus. म्हणजे तो पोर्शन आहे जीन पूल मधला त्या स्पेसिफिक अलिलीचा, स्पेसिफिक कॅरेक्टरचा, जीन पूल मध्ये त्या स्पेसिफिक कॅरेक्टर साठी असणारे टोटल नंबर ऑफ जीन्स आणि त्यांचं लोकस म्हणजे त्यांचं स्थान म्हणजे जीन फ्रिक्वेन्सी होय. द पोर्शन ऑफ अन allele इन द जीन पूल, पहिला मुद्दा बघा, द पोर्शन ऑफ अन allele इन द जीन पूल, जीन पूल मध्ये त्या स्पेसिफिक कॅरेक्टर साठी असणारा भाग. ओके, टू द टोटल नंबर ऑफ allele इन गिवन लोकस. तुमच्या जीन पूल मध्ये त्या स्पेसिफिक allele साठी असणारा भाग हा द टोटल नंबर ऑफ allele इन गिवन लोकस, टोटल नंबर ऑफ allele इन गिवन लोकस म्हणजे द पोर्शन ऑफ अन allele इन द जीन पूल टू द टोटल नंबर ऑफ allele ॲट गिवन लोकस. गिवन लोकस, लोकस म्हणजे स्थान, दिलेल्या स्थानामध्ये टोटल नंबर ऑफ किंवा दिलेल्या स्थानामध्ये स्पेसिफिक कॅरेक्टरचं स्थान किंवा भाग हा म्हणजे जीन आलेली असेल. जीन पूलवरच्या एखाद्या भागाचा दिलेल्या स्थानाशी, म्हणजे सॉरी इथं गडबड होतीये बघा, परत नीट सांगतो मी तुम्हाला. टोटल नंबर ऑफ allele इन गिवन लोकस, टोटल नंबर ऑफ allele म्हणजे तुम्हाला जो लोकस दिलाय त्या लोकस मध्ये असणाऱ्या टोटल allele म्हणजे टोटल कॅरेक्टर्स मध्ये तुमचा पोर्शन हा, ज्या alleleचा पोर्शन आहे हा जीन पूल मध्ये कुठे आहे याला जीन फ्रिक्वेन्सी म्हणतात. म्हणजे जर तुमचा जीन हा माउथ पार्टच्या संदर्भात असेल, माउथ पार्ट्स एखाद्या अँड कीटकाचे माउथ पार्ट्स आहेत त्याच्या संदर्भातला जीन्स असेल तर त्या जीनचं आपण एक्झॅक्ट लोकेशन बघायचं आणि तो जीन पूल मधला पोर्शन बघायचा कुठल्या पोर्शनवर आहे, याला जीन फ्रिक्वेन्सी म्हणतात. याला काय म्हणतात, जीन फ्रिक्वेन्सी म्हणतात. दिस इज द जीन फ्रिक्वेन्सी. आता ही जीन जेनेटिक थेअरी जी आहे ती काय सांगते, तर जेनेटिक म्युटेशनमुळे काय घडलं, तर जेनेटिक व्हेरिएशन्समुळे इव्होल्युशन घडलं. जेनेटिक व्हेरिएशन्स कसं घडलं असेल, त्याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे आहेत, तर आपण पहिल्यांदा बघूया जेनेटिक व्हेरिएशन्स. ओके, आता जेनेटिक व्हेरिएशन्स काय आहेत, द चेंज इन जीन अँड जीन फ्रिक्वेन्सी इज नोन ॲज जेनेटिक व्हेरिएशन्स. जीन फ्रिक्वेन्सी मध्ये बदल होतो किंवा जीन मध्ये बदल होतो याला काय म्हटलं जातं, जेनेटिक व्हेरिएशन्स म्हटलं जातं. जेनेटिक व्हेरिएशन्स एकदम सिंपल बघ, जीन्स मध्ये किंवा जीन फ्रिक्वेन्सी मध्ये जर बदल झाला तर त्याला जेनेटिक व्हेरिएशन म्हणायचं. जेनेटिक व्हेरिएशन कशामुळे होतं, खालच्या घटकांमुळे, कॉज्ड बाय. जेनेटिक व्हेरिएशन इज कॉज्ड बाय जीन म्युटेशन. जेनेटिक व्हेरिएशन कशामुळे होईल, जीन म्युटेशन मुळे होईल. जीन म्युटेशन काय आहे, सडन परमनंट इनहेरिटेबल चेंज इज कॉल्ड म्युटेशन. सडन परमनंट इनहेरिटेबल चेंज इज कॉल्ड म्युटेशन. म्युटेशनचा अर्थ काय, सडन इनहेरिटेबल परमनंट चेंज इन जीन. जीन मध्ये सडन तातडीनं, इनहेरिटेबल एका पिढीतून दुसऱ्या पिढीत जाणारा, आणि परमनंट म्हणजे कायमस्वरूपी होणारा बदल म्हणजे म्युटेशन. आणि हेच म्युटेशन जीन मध्ये होतं म्हणून त्याला जीन म्युटेशन म्हणतात. जीन म्युटेशनची व्याख्या काय होईल, सडन इनहेरिटेबल अँड परमनंट चेंज इन जीन्स इज नोन ॲज जीन म्युटेशन. सडन परमनंट इनहेरिटेबल चेंज इन जीन्स known as gene mutation.
ओके. दुसरा मुद्दा आहे जीन फ्लो. जीन फ्लो. आता जीन फ्लो काय आहे? जीन फ्लो इज अ मूवमेंट ऑफ जीन्स इनटू or out of a population. Gene flow is a movement of genes into or out of population. Population मध्ये येतील किंवा पॉप्युलेशनच्या बाहेर जातील. पॉप्युलेशन मध्ये जीन्स येणं किंवा पॉप्युलेशन मधून जीन्स बाहेर जाणं याला जीन फ्लो म्हणतात. Gene flow is a movement of genes into or out of a populations. आणि हे जीन्स फ्लो आतमध्ये येणं किंवा बाहेर जाणं कशामुळे होतात? साहजिकच मायग्रेशनमुळे होतात. मायग्रेशनमुळे काही स्पेसिस बाहेर निघून जातात, काही स्पेसिस आत येतात. ह्याच्यामुळं जीन फ्लो होतो. याला जीन फ्लो म्हटलं जातं. पुढचा मुद्दा ज्याच्यामुळे जेनेटिक व्हेरिएशन घडतं, जेनेटिक ड्रिफ्ट अँड जेनेटिक रिकॉम्बिनेशन. पहिलं बघूया जेनेटिक रिकॉम्बिनेशन. Exchange of genetic material occurs between non-sister chromatids of homologous chromosomes. You know very well, there are chromosomes and they have sister and non-sister chromatids. ज्यावेळेस non-sister chromatids मध्ये एक्सचेंज होतं जीन्सचं, ह्या एक्सचेंजमुळं जी काही सिच्युएशन तयार होते त्या सिच्युएशनला जेनेटिक ड्रिफ्ट म्हणतात. तर त्याला क्रॉसिंग ओव्हर म्हणतात. म्हणजे नॉन सिस्टर क्रोमॅटिड मध्ये जीनचं एक्सचेंज होणं, जागा बदलून घेणं किंवा इकडचं जीन तिकडे जाणं, तिकडचं जीन इकडे येणं याला क्रोमोसोमल, याला क्रॉसिंग ओव्हर म्हणतात. आणि या क्रॉसिंग ओव्हरमुळे काय होतं की नवीन जेनेटिक कॉम्बिनेशन तयार होतं. आणि ज्यावेळेस नवीन जेनेटिक कॉम्बिनेशन तयार होतं त्याच्यामुळे एक व्हेरिएशन्स येतं. आणि व्हेरिएशन झालं की त्याच्यामुळं नवनवीन फिनोटायपिक व्हेरिएशन्स आपल्याला पाहायला मिळतात. नवीन कॅरेक्टर डेव्हलप झालेली पाहायला मिळतात. नवीन कॅरेक्टर डेव्हलप झालेली पाहायला मिळतात. म्हणून जेनेटिक रिकॉम्बिनेशनमुळं काय घडतं तर आपल्याला जेनेटिक व्हेरिएशन्स पाहायला मिळतं. आता जेनेटिक रिकॉम्बिनेशनमुळे कसं जेनेटिक व्हेरिएशन पाहायला मिळतं आपण एक उदाहरण बघू की एक प्लांट आहे आणि त्या प्लांटची फ्लावर्स आहेत ती सगळीच्या सगळी व्हाईट कलरची आहेत. अचानक मिओसिस होत असताना, पोलन ग्रेन्स तयार होत असताना काही केमिकलच्या, हजार्डस केमिकलच्या परिणामामुळे नॉन सिस्टर क्रोमॅटिड मध्ये किंवा क्रॉसिंग ओव्हर होत असताना तुमचं मेटाफेज नंतरची जी अॅनाफेज आहे, अॅनाफेज मध्ये ज्यावेळेस क्रोमोसोम एकमेकापासून दूर जातात, मेटाफेजला ते एकमेकाच्या जवळ असतात इक्वेटोरियल प्लेटला, आणि अॅनाफेज मध्ये ते एकमेकापासून जात असताना एखाद्या क्रोमोसोमचा आर्म हा दुसऱ्या क्रोमोसोम ओव्हरलॅप झाला आणि स्पिंडल फायबर जेव्हा पुल आउट करत असतील तेव्हा तो आर्म तुटून गेला. आर्म तुटल्यानंतर हा तुटलेला आर्म हा ज्या क्रोमोसोमच्या नॉन सिस्टर पार्टवर होता त्या ठिकाणी तो रिप्लेस झाला गेला. म्हणजे इथला तुटलेला भाग दुसरा तुटलेला भाग रिप्लेस झाला आणि त्यामुळं इकडची जी कलर म्हणजे व्हाईट कलरची जी फुलं होती त्या व्हाईट कलरच्या फुलांच्या याच्याऐवजी त्या ठिकाणी तो जीन गेला आणि त्या जीनचं नवीन कॉम्बिनेशन तयार झालं आणि त्याच्यामध्ये आपल्याला व्हाईट कलरच्या फुलांवर
पर्पल कलरचे डॉट्स पाहायला मिळाले. व्हाईट कलरचं फ्लावर होतं, ही वन स्पेसिस झाली. पर्पल स्पॉटेड व्हाईट फ्लावर, दिस इज द व्हेरिएशन. हे फिनोटायपिक व्हेरिएशन्स आपल्याला दिसलं. कशामुळं? जीनच्या क्रॉसिंग ओव्हरमुळे दिसलं. हा आपल्याला रिकॉम्बिनेशन जीनचा भाग आहे. जेनेटिक ड्रिफ्ट. जेनेटिक ड्रिफ्ट म्हणजे काय? एनी रॅन्डम फ्लक्च्युएशन्स और अल्टरेशन इन अलिली फ्रिक्वेन्सी. म्हणजे आपण जीन फ्रिक्वेन्सी बद्दल जे बोलत होतो की अलिली फ्रिक्वेन्सी जे आहे, ह्या फ्रिक्वेन्सीमध्ये एनी रॅन्डम, म्हणजे असं ठरवून नाही, अचानक कुठल्याही भागात कुठल्याही कसंही, ओके, रॅन्डमली चेंज येणं. अलिली फ्रिक्वेन्सीमध्ये किंवा जीन फ्रिक्वेन्सीमध्ये रॅन्डमली अचानक बदल होणं म्हणजेच जेनेटिक ड्रिफ्ट होय. ह्याचं एक एक्झाम्पल बघू आपण. साईज ऑफ पॉप्युलेशन, एखाद्या पॉप्युलेशन साईज आहे, ती सिव्हिअरली रिड्यूस व्हायला लागली ड्यू टू नॅचरल डिझास्टर्स लाईक अर्थक्वेक, फ्लड्स, फायर एटसेट्रा. म्हणजे एखाद्या जंगलामध्ये 2000 ससे राहत होते. एखाद्या जंगलामध्ये 2000 ससे राहत होते, पण अचानक जंगलाला आग लागली, त्यापैकी 500 ससे जळून खाक झाले. पाचशे ससे जळून खाक झाले. अचानक 500 कमी झाले, 2000 500 1500 आले. 1500 पैकी 500 ससे, त्यातले 500 ससे पुरामध्ये वाहून गेले, राहिले हजारच. म्हणजे एकदम त्या पॉप्युलेशन मध्ये कमी आली. कशामुळे आली कमी? किंवा फ्रिक्वेन्सी चेंज झाली. कशाची चेंज झाली? त्या पॉप्युलेशनची चेंज झाली. आणि पॉप्युलेशन चेंज झाल्यामुळे आपोआपच त्या ठिकाणची जी कॅरेक्टरची फ्रिक्वेन्सी आहे ती चेंज होणार की नाही? बरोबर आहे. याच दरम्यानच्या काळात काही वेळा काही जीन्स हे अचानक, म्हणजे आलेली काही कॅरेक्टर अचानक असे काही नाहीसे होतात त्या पॉप्युलेशन मधले. फ्लड असेल, फायर असेल, अर्थक्वेक असेल, या कारणाने. आणि अशा वेळेस त्या आलेली अचानक कमी होतात. त्या कमी होण्याच्या याला जेनेटिक ड्रिफ्ट म्हणतात. म्हणजे त्याच्यामुळे जेनेटिक ड्रिफ्ट घडू शकतो. अचानक कमी झाल्यामुळं त्या ठिकाणच्या त्या पॉप्युलेशन मध्ये जेनेटिक ड्रिफ्ट होण्याचे चान्सेस हे आपल्याला जास्त पाहायला मिळतात. आणि जेनेटिक ड्रिफ्ट will result in change in genetic frequency. जेनेटिक ड्रिफ्ट हे जेनेटिक फ्रिक्वेन्सी चेंज होण्यासाठी जबाबदार असतं. म्हणजे अचानक एखाद्या कारणामुळं, नॅचरल क्लॅमिटीमुळं जेनेटिक रॅन्डम फ्लक्च्युएशन ऑकर्स इन अलिली इज नोन ॲज जेनेटिक ड्रिफ्ट. अलिलीमध्ये अचानक बदल होणं, पॉप्युलेशन मधल्या अलिलीमध्ये अचानक बदल होणं, याला तुम्ही जेनेटिक ड्रिफ्ट असं म्हणू शकता. क्रोमोसोमल अब्रेशन्स. Structural and morphological change in chromosome is known as chromosomal aberrations. स्ट्रक्चरल मॉर्फोलॉजिकल चेंज क्रोमोसोम मध्ये कशा होईल? रिअरेंजमेंट मुळे होऊ शकतो. रिअरेंजमेंट, खालचा भाग वर गेला, वरचा भाग खाली गेला, याच्यामुळे होऊ शकतो. जीनचं लोकेशन चेंज झाल्या, याच्यामुळे होऊ शकतो. ऍडिशन डिलिशन झालं जीनचं, त्याच्यामुळे होऊ शकतो. हे जीन्स क्रोमोसोमल अब्रेशन्स असेल. क्रोमोसोम अब्रेशन डिलिशनमुळे होतं, क्रोमोसोमल अब्रेशन डुप्लिकेशनमुळे होतं, क्रोमोसोमल अब्रेशन इन्व्हर्शनमुळे होतं, आणि क्रोमोसोमल अब्रेशन ट्रान्सलोकेशनमुळे होतं. डिलिशन, एखादा पार्ट डिलीट झाला, क्रोमोसोमल अब्रेशन झालं. लॉस ऑफ जीन्स फ्रॉम द क्रोमोसोम. जीन डिलिशन, क्रोमोसोमल अब्रेशन, डिलिशन पद्धती. डिलिशन म्हणजे डिलीट म्हणजे एखादा भाग नष्ट होणं. ओके, क्रोमोसोमल अब्रेशन होतं. डुप्लिकेशन, एखादा भाग रिपीट होणं, कॉपी डबल होणं.
रिपीट, परत होणं, पुन्हा पुन्हा तो रिपीट, 2 कॉपीज तयार होणं, डुप्लिकेशन. इन्व्हर्शन म्हणजे पूर्णपणे त्याची लोकेशन चेंज होणं, सरळ आहे त्याचा उलटा होणं. जीओडी त्याचं डीओजी झालं, इन्व्हर्शन झालं. बघा, जीओडी तुम्ही लिहिलं, यू आर अ जीओडी, यू आर द गॉड. खुश, वाचणारा खुश. पण काय झालं, इन्व्हर्शन झालं तुमच्याकडनं लिहिताना आणि तुम्ही लिहिलं यू आर. किंवा तुम्ही एखाद्याला मेसेज पाठवला, पूर्वी तार असायची आणि तारेवर मेसेज जायचा, कधी कधी उलटं पालटं व्हायचं आणि उलटं पालटं अक्षर वाचताना उलटं पालटं झालं, तुम्ही सिम्बॉलिक मेसेज पाठवलं. सिम्बॉलिक मेसेज पाठवलं, तुम्ही लिहिलं यू आर अ गॉड. आणि ते सिम्बॉलिक लिहिताना सिम्बॉल जरासा चुकला, त्याची लोकेशन बदलली आणि सिम्बॉल चुकीचा राईट झाला आणि समोरच्यानं टाईप करताना केलं, म्हणजे वाचताना वाचलं यू आर डॉग. जीओडी इन्व्हर्शन झालं डीओजी, अर्थ बदलला. सेम हाच इफेक्ट इथं पण पाहायला मिळेल, इन्व्हर्शन. त्यानंतर ट्रान्सलोकेशन म्हणजे चेंज. यू आर गॉड. ओके, ट्रान्सलोकेशन चेंज करू आपण, आर यू गॉड, अर्थ बदलला. लोकेशन आणखी बघू, गॉड आर यू, त्याला ट्रान्सलोकेशन म्हणजे जीन्सनं त्याची जागा चेंज करणं, त्याला ट्रान्सलोकेशन म्हणायचं. या सगळ्यांमुळे काय होतं तर आपल्याला जेनेटिक व्हेरिएशन पाहायला मिळतं. जेनेटिक व्हेरिएशन नंतर आपण जर पाहिलं तर जेनेटिक व्हेरिएशन मध्ये जीन म्युटेशन लक्षात ठेवायचं, जीन फ्लो लक्षात ठेवायचं, जेनेटिक रिकॉम्बिनेशन लक्षात ठेवायचं, क्रोमोसोम व्हायब्रेशन लक्षात ठेवायचं, जेनेटिक ड्रिफ्ट लक्षात ठेवायचं. ठीक आहे, हे एकदा लक्षात ठेवा. आणि हे लक्षात ठेवल्यानंतर मग आपण दुसऱ्या भागाकडे जाऊ. दुसरा भाग आहे नॅचरल सिलेक्शन. मॉडर्न सिंथेटिक थिअरी ऑफ इव्होल्युशन मधला आपण दुसरा घटक बघतोय, नॅचरल सिलेक्शन. नॅचरल सिलेक्शन ऑर सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. डार्विनचं म्हणणं काय होतं तर डार्विन असं म्हणत होता की नॅचरल सिलेक्शन इज अ ड्रायव्हिंग फोर्स बिहाइंड इव्होल्युशन. इव्होल्युशनच्या पाठीमागे ड्रायव्हिंग फोर्स कुठला असेल तर नॅचरल सिलेक्शन असेल. आणि नॅचरल सिलेक्शनसाठी तो एक्झाम्पल घेतो इंडस्ट्रियल मॅलॅनिझमचं. आता इंडस्ट्रियल मॅलॅनिझम हे एक्झाम्पल आपण का घेतो किंवा इंडस्ट्रियल मॅलॅनिझम ह्याला का म्हणतात तर 1845 साली जेव्हा ग्रेट ब्रिटनमध्ये इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झालं आणि इंडस्ट्रियल रिव्होल्युशनमुळे ज्या वातावरणात बदल झाला त्या वातावरणामध्ये टिकून राहण्यामध्ये ज्या ऑर्गॅनिझमचं म्हणजे ऑर्गॅनिझम काही होते ते अगोदर जे राहत होते त्यांची संख्या कमी झाली, नंतर होते त्यांची संख्या वाढायला लागली. हे का वाढायला लागलं याची चर्चा आपण इथं करणार आहे. ऍक्च्युली ग्रेट ब्रिटनमध्ये किंवा ब्रिटनमध्ये 2 प्रकारच्या मॉथ सापडतात. एक व्हाईट विंग्ड मॉथ, व्हाईट विंग्ड मॉथ, पांढरे पंख असणारे मॉथ पाहायला मिळतात. हे असे व्हाईट विंग्ड मॉथ, ज्याला बिस्टन बेटुलारिया म्हणतात. बिस्टन बेटुलारिया या प्रकारच्या मॉथ होत्या. आणि दुसऱ्या प्रकारच्या मॉथ ज्या आहेत त्या दुसऱ्या आहेत, ब्लॅक विंग्ड मॉथ, बिस्टन कार्बोलारिया. बिस्टन कार्बोलारिया. व्हाईट विंग्ड मॉथ ज्या होत्या त्या मॉथ इझिली, पूर्वी अगोदर पाहिलं इंडस्ट्रियल रिव्होल्युशन व्हायच्या अगोदर, ग्रेट ब्रिटनमध्ये कारखाने निर्माण व्हायच्या अगोदर काय झालं तर व्हाईट विंग्ड मॉथची संख्या खूप होती आणि ब्लॅक विंग्ड मॉथ कमी असायच्या. असं का व्हायचं तर ज्यावेळेस बर्फ वगैरे पडलेला असेल त्या व्हाईट ह्याच्यावर ह्या व्हाईट विंग्ड मॉथ इझिली झाकल्या जायच्या, लपून राहायच्या. आणि पक्षी ब्लॅक विंग्ड मॉथ पटकन ओळखता येत असल्यामुळे त्यांना खाऊन टाकायचे आणि व्हाईट विंग्ड मॉथ आपोआप टिकून राहायचे.
पण इंडस्ट्रियल रिव्होल्यूशन झालं, इंडस्ट्री निर्माण झाल्या आणि मोठ्या प्रमाणात कारखान्यातून धूर बाहेर पडायला लागला. या स्मोकमुळं कार्बन पार्टिकल्स, डस्ट पार्टिकल्स बाहेर पडले, ॲश पार्टिकल्स बाहेर पडले आणि हे काळे पार्टिकल्स आजूबाजूची झाडं जमा व्हायला लागले. आणि आजूबाजूची झाडं जमा व्हायला लागले त्यामुळे ते सगळं ब्लॅकनिंग व्हायला लागलं आणि ब्लॅकनिंग व्हायला लागल्यानंतर इम्पॅक्ट काय झाला तर बॅक विंगड मॉथ आहेत ह्या इझिली लपून राहायला लागल्या आणि व्हाईट विंगड मॉथ इझिली भक्ष्यस्थानी पडायला लागल्या. म्हणून इंडस्ट्रियल रिव्होल्यूशन नंतर व्हाईट विंगड मॉथ कमी झाल्या. ह्याला इंडस्ट्रियल मेलॅनिझम म्हणतात. कारण ब्लॅक विंगड मॉथ ह्या टिकून राहायला लागल्या कारण त्यांनी आपोआपच ज्यांच्यामध्ये मेलॅनिझम वाढवण्याची, ज्यांना टिकून राहायचं होतं त्यांनी स्वतःमध्ये मेलॅनिन वाढवायला सुरुवात केली आणि मेलॅनिन वाढल्यामुळं त्या सगळ्या ब्लॅक व्हायला लागल्या आणि ब्लॅक झाल्यानंतर टिकून राहायला लागल्या. हा इम्पॅक्ट आपल्याला इंडस्ट्रियल मेलॅनिझम दिला आणि हाच इम्पॅक्ट आपल्याला काय सांगतो, नॅचरल सिलेक्शन, सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. तुम्ही टिकून राहण्यासाठी स्वतःमध्ये जे बदल करता ह्या बदलांना निसर्गात जो हे करतो तो टिकून राहतो. आणि हे इंडस्ट्रियल मेलॅनिझमचं आपल्याला सगळ्यात चांगलं एक्झाम्पल पाहायला मिळतं. त्यानंतर इव्होल्युशन घडतं आणखीन एका गोष्टीमुळे, त्याला म्हणतात आयसोलेशन. आयसोलेशन इज द सेपरेशन ऑफ पॉप्युलेशन ऑफ अ पर्टिक्युलर स्पेसीज into smaller units which prevents interbreeding between them. What is isolation? म्हणजे सेपरेशन. कुणाचं सेपरेशन? पॉप्युलेशन मध्ये असलेल्या पर्टिक्युलर स्पेसीजच्या छोट्या घटकांचं सेपरेशन. आणि ते छोटे घटक एकाच पॉप्युलेशन मधले दोन छोटे घटक आहेत, ते घटक एकमेकांमध्ये इंटरब्रीडिंग होऊ देत नाहीत. त्याला म्हणजे रिप्रोडक्शन हे एकाच जातीच्यात झालं पाहिजे, दुसऱ्यात होऊ द्यायचं नाही. त्यासाठी जे बदल केले असतात, प्रोटो अँड्रीन प्रोटोगायनी, हे मला चांगलं एक्झाम्पल लक्षात येतं. सेल्फ पॉलिनेशन अवॉइड करण्यासाठी प्रोटो अँड्रीन प्रोटोगायनी असे दोन कन्सेप्ट आपल्या ह्याच्यात आहेत रिप्रोडक्शन मध्ये. प्रोटो अँड्री म्हणजे त्या अँड्रोशियम अगोदर मॅच्युअर होतो, त्यावेळेस गायनोशियम लहान असतो, गायनोशियम इमॅच्युअर असतो, त्यामुळे पोलन ग्रेन जरी तिथं पडले रिप्रोडक्शन होत नाही. प्रोटोगायनी मध्ये काय होतं, गायनोशियम अगोदर डेव्हलप होतो, मॅच्युअर होतो, अँड्रोशियम मॅच्युअर होत नाही, म्हणजे पोलन ग्रेन्स तयार होत नाहीत, सेल्फ पॉलिनेशन अवॉइड केलं जातं. हे जसं रिप्रोडक्शन तिथं होऊ नये यासाठी केलेले बदल आहेत, तसे बदल छोट्या छोट्या पॉप्युलेशन मधल्या युनिटमध्ये असतात. हे युनिट त्याच्याशी मॅच होत नाही, त्यामुळे तिथं पॉप्युलेशन करता येत नाही, रिप्रोडक्शन करता येत नाही, इंटरब्रीडिंग करता येत नाही, क्रॉसिंग ओव्हर करता येत नाही. म्हणजे कसं असेल, या ठिकाणी रिप्रोडक्शन करायचं, रिप्रोडक्शन करायचं असेल तर ते कसं असेल, रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनवर अवलंबून असेल. फॉर एक्झाम्पल, मासा आणि बेडूक, नाही थोडस जर आपण याचं उदाहरण घेऊ, कांगारू आणि कुत्रा, दोन स्पेसिस घेतल्या, एकाच पॉप्युलेशन मधले छोटे छोटे युनिट्स आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कांगारू आणि कुत्रा यांच्यामध्ये इंटरमेटिंग होऊ शकत नाही आणि त्या ठिकाणी नवीन काही स्पेसिस निर्माण होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही? यांच्यामध्ये एक बेसिक डिफरन्स आहे, तो म्हणजे यांच्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स मध्ये. कांगारूचं पेनिस हे बायलोब्ड असतं, कुत्र्याचं पेनिस हे सिंगल असतं, त्यामुळं त्या ठिकाणी मॅटिंग होऊ शकत नाही. याच्या उलट कांगारूची फिमेलची वजाना आहे ती बायलोब्ड असेल, बायलोब्ड पेनिससाठी बायलोब्ड असेल,
तिथं दुसरं पेनिस जाऊ शकत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी रिप्रोडक्शन होत नाही. हा एक कन्सेप्ट आहे. एकाच युनिटमध्ये छोटे छोटे युनिट, एकाच पॉप्युलेशनमध्ये 2 छोटे युनिट आहेत, ते एकमेकांमध्ये इंटरब्रीडिंग होऊ देत नाहीत. आणि यासाठी त्यांनी स्वतःमध्ये जे काही बदल केले असतात त्या बदलाला आयसोलेशन म्हणतात. आयसोलेशन 2 प्रकारचं असतं. एक जिओग्राफिकल आयसोलेशन असतं आणि दुसरं रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन असतं. जिओग्राफिकल आयसोलेशन. आता जिओग्राफिकल आयसोलेशन म्हणजे काय असतं? ते फिजिकल आयसोलेशन असतं. म्हणजे प्राण्यांना जिओग्राफिकल एरियामध्ये बंदिस्त केलं असतं. त्याच भागातले प्राणी तिथंच, त्याच्या दुसरीकडे जात नाहीत. Geographical isolation is a physical isolation. It occurs when an original population is divided into 2 or more groups by geographical barriers. Geographical barriers मुळे पॉप्युलेशनचे अनेक ग्रुप तयार होतात, 2 किंवा 2 पेक्षा जास्त. जिओग्राफिकल बॅरियर. जमिनीचा भूभाग आहे, मधून नदी वाहते, इकडच्या बाजूला काय अॅनिमल्स आहेत, इकडच्या बाजूला काय अॅनिमल्स आहेत. एकाच पॉप्युलेशनचे दोन्ही अॅनिमल्स आहेत, पण मधी नदी असल्यामुळं तरुण जाऊ शकत नाहीत. त्यामुळं तिकडच्या भागावर, डाव्या बाजूच्या भागात तिथल्या तिथे त्यांच्यामध्ये इंटरब्रीडिंग होईल. उजव्याकडच्या ह्याच्यावर त्यांच्या तिथल्या लोकांच्या मध्ये इंटरब्रीडिंग होईल. यांच्यामध्ये म्हणजे रिप्रोडक्शन होईल. रिप्रोडक्शनची प्रोसेस पूर्ण होईल. ब्रीडिंग होईल, मॅटिंग होईल. मॅटिंग इकडच तिकडे होणार नाही. ए पासून बी पासून कडे जाणार नाही, बी पासून ए कारण मध्ये जिओग्राफिकल बॅरियर आहे. याला जिओग्राफिकल आयसोलेशन म्हणतात. दुसरं आयसोलेशन आहे रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन. रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन हे चेंज इन जेनेटिक मटेरियल, जीन पूल, स्ट्रक्चर ऑफ जेनेटिक ऑर्गन यांच्यामुळे होतं. आणि या गोष्टींमुळे दे प्रिव्हेंट इंटरब्रीडिंग बिटवीन पॉप्युलेशन. पॉप्युलेशन मधल्या पॉप्युलेशनमध्ये सुद्धा इंटरब्रीडिंग होऊन देत नाहीत. त्याला रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन म्हणतात. म्हणजे जीन पूलमुळे असेल, जेनेटिक मटेरियलमुळे असेल किंवा रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनच्या स्ट्रक्चरमुळे असेल. मागाशी मी कांगारूचं उदाहरण दिलं होतं. हे रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशनचं उदाहरण. रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन 2 प्रकारचे, प्री मॅटिंग और प्री झायगोटिक आयसोलेशन मेकॅनिझम. या मेकॅनिझम मध्ये काय होतं? प्रिव्हेंट फर्टिलायझेशन अँड झायगोट फॉर्मेशन. या ठिकाणी जरी मॅटिंग झालं तरी फर्टिलायझेशन प्रिव्हेंट केलं जातं, फर्टिलायझेशन होऊ दिलं जात नाही किंवा झायगोट तयार होऊ दिलं जात नाही. याच्यामध्ये ॲम्प्युला असेल, त्याच्या स्ट्रक्चरमध्ये बदल असेल, किंवा ट्रॅव्हलिंग स्पर्म असेल, त्याच्यामध्ये बदल होत असेल, केमिकल सिग्नल असेल, त्याच्यामध्ये बदल होत असेल, पिरियड जो असेल, स्पर्म जिवंत राहण्याचा पिरियड, याच्यामध्ये बदल होत असेल, अशा काही घटक असतील त्याच्यामुळे फर्टिलायझेशन होऊ दिलं जात नाही. आणि फर्टिलायझेशन न झाल्यामुळे किंवा झायगोट फॉर्मेशन होऊ दिलं जात नाही, अशा प्रकारचं रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन असतात. त्याला प्री मॅटिंग और प्री झायगोटिक आयसोलेशन मेकॅनिझम म्हणतात. दुसरं आहे पोस्ट मॅटिंग किंवा पोस्ट झायगोटिक. ठीक आहे, ही 2 आयसोलेशन. ह्या आयसोलेशन डिटेलमध्ये आपण पुढे पाहूया. रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन. एकाच पॉप्युलेशनमध्ये राहत असून सुद्धा रिप्रोडक्शनच्या हॅबिटॅटमध्ये, स्ट्रक्चरमध्ये किंवा जेनेटिक स्ट्रक्चरमध्ये, जीन फ्रिक्वेन्सीमध्ये झालेल्या बदलामुळं ते रिप्रोडक्शन इंटरब्रीडिंग करू शकत नाहीत. त्याच्यामधला पहिला प्रकार आहे प्री मॅटिंग किंवा प्री झायगोटिक आयसोलेशन. प्री झायगोटिक आयसोलेशन फर्टिलायझेशन किंवा झायगोट फॉर्मेशन होऊ दिलं जात नाही, जरी मॅटिंग झालं तरी. याच्यामध्ये पहिला भाग येतो हॅबिटॅट आयसोलेशन किंवा इकॉलॉजिकल आयसोलेशन. हॅबिटॅट म्हणजे राहण्याच्या नैसर्गिक अधिवासाचं आयसोलेशन. प्रत्येकाचा नैसर्गिक अधिवास वेगळा असतो. माशाचा ॲक्वेटिक आहे, रेप्टाईलचा टेरेस्ट्रियल आहे. त्यामुळं इकडून तिकडं अधिवासाच्या ह्याच्यामुळं त्या ठिकाणी रिप्रोडक्शन होऊ शकत नाही. दुसरा आहे सीजनल और टेम्पोरल आयसोलेशन.
काहींच्यामध्ये सीझन असतो. मासे पावसाळ्याच्या सीझनमध्येच रिप्रोडक्शन करू शकतात, इतर सीझनमध्ये करू शकत नाहीत. हेही कारण असू शकतं. त्याला सीझनल किंवा टेम्पोरल आयसोलेशन म्हटलं जातं. तेवढ्याच काळात रिप्रोडक्शन करायचे, इतर काळात रिप्रोडक्शन होऊ शकत नाही. इथॉलॉजिकल आयसोलेशन ड्यू टू स्पेसिफिक मॅटिंग बिहेवियर द मेंबर्स ऑफ पॉप्युलेशन डज नॉट मेट. म्हणजे या ठिकाणी एखादं मॅटिंगचं स्पेसिफिक बिहेवियर असतं आणि त्या स्पेसिफिक बिहेवियरमुळं बाकीचे मेंबर्स पॉप्युलेशन मधले हे मेट करू शकत नाहीत. स्पेसिफिक बिहेवियर असेल म्हणजे असं म्हटलं जातं की सापांच्या ह्याच्यामध्ये, सापांचं पाहिलं नसेल पण तुम्ही नॅशनल जिओग्राफिक लिहिला, प्राण्यांची बघितली असेल, प्राण्यांची एकमेकाशी जोरदार, दोन मेल एकमेकाशी जोरदार टक्कर करत असतात, एकमेकाला मारत असतात, धडका मारत असतात, हे करत असतात. असं कशासाठी असतं? तर त्याच्यामध्ये जो जिंकल त्याच्याशी ती फिमेल मॅट करणार असते. हे इथॉलॉजिकल बॅरियर मध्ये येईल. मेकॅनिकल आयसोलेशन. Mechanical isolation, member of two populations have difference in structure of reproductive organs. Reproductive organs स्ट्रक्चर मध्ये पेनीची लांबी कमी जास्त असेल, वजानाची लांबी कमी जास्त असेल, फॅलोपियन ट्यूब, युटेरस यांच्यामध्ये बदल होत असेल, या सगळ्या गोष्टी मेकॅनिकल आयसोलेशन मध्ये येतील. दुसरं आहे पोस्ट मॅटिंग और पोस्ट झायगोटिक आयसोलेशन. पोस्ट मॅटिंग और पोस्ट झायगोटिक आयसोलेशन मध्ये काय येतं? पोस्ट मॅटिंग म्हणजे आफ्टर मॅटिंग. पोस्ट झायगोट फॉर्म झाल्यानंतर असणारे बॅरियर्स त्याच्यामध्ये येतील. त्याच्यामध्ये पहिला येईल गॅमेट मॉर्टॅलिटी. गॅमेट मॉर्टॅलिटी म्हणजे गॅमेट्स तयार झाल्यानंतर त्यांचा लिमिटेड स्पॅन असतो आणि त्या लिमिटेड स्पॅन मध्ये की युनियन ऑफ गॅमेट डज नॉट ऑकर, म्हणजे फर्टिलायझेशन घडू दिलं जात नाही. समजा आपल्या ह्याच्यामध्ये स्पर्मचं जर लाईफ स्पॅन 48 आवर्स असेल तर तेवढ्या काळात स्पर्म जाऊन फर्टिलाइज केलं पाहिजे, नाही झालं तर होत नाही असं असेल. आणि समजा ह्युमन बिंगचे स्पर्म आपण दुसऱ्या कुठल्या तरी प्राण्याचे इंट्रोड्यूस केले आणि त्या प्राण्यामधली ओव्युलेटरी फेज ही सर्वसाधारणपणे जास्त दिवसाची आहे. आपल्याकडे 14 दिवसाची, त्यांची समजा 20 दिवसाची असेल. इट इज नॉट एक्झॅक्टली. आपण स्पर्म एंट्री केली 14 दिवसाच्या हिशोबानं, पण ते स्पर्म 48 तास 2 दिवस जगतात. 14वा दिवस गेला, 15वा गेला, 16वा गेला आणि ह्याची 20 आहे. 16व्या दिवशी स्पर्म डेड झाली, 20व्या दिवशी ओव्हुलेशन होऊन सुद्धा काही उपयोग नाही किंवा अर्ली ओव्हुलेशन झालं. 14व्या दिवसाच्या ऐवजी ते 10व्या दिवशीच ओव्हुलेशन झालं, ओव्हुलेटरी फेज झाली, ओव्हममधनं ओव्हम बाहेर पडला, ग्राफियन फॉलिकल रप्चर झालं, ओव्हम बाहेर पडला 10व्या दिवशी आणि स्पर्मची एंट्री झाली 13व्या दिवशी. डिजनरेट झालं ना, फर्टिलायझेशन नाही झालं मग डिजनरेट झालं. हे गॅमेट मॉर्टॅलिटी. दुसरं आहे झायगोट मॉर्टॅलिटी. जरी समजा असं झालं की एक फर्टिलायझर आणि झायगोट तयार झाला तरी तो झायगोट डाईज ड्यू टू वन ऑर अदर रिझन्स. झायगोट हा नष्ट होऊन जातो. काय एका शास्त्रज्ञाने प्रयोग केला. काय प्रयोग केला? त्याला मरमेड तयार करायची. मरमेडला मराठीत काय बरं म्हणतात? मरमेड, मत्स्यकन्या म्हणतात.
अर्धा भाग स्त्रीचा असतो, अर्धा भाग माशाचा असतो. आणि शास्त्रज्ञाला वाटलं आपण करूया, म्हणून त्याने काय केलं, माशाच्या बॉडीत ह्युमन बीइंगचे स्पर्म एंट्री केले आणि काही कारण झालं असेल त्याच्यामुळे ते फ्यूज झाल्यानंतर झायगोट फॉर्म झाला. टेस्ट ट्यूब मध्ये केलं, फ्यूज झालं. पण या ठिकाणी क्लिवेज, ब्लास्टुला, गॅस्ट्रुलेशन याच्यामधला या पिरियडमध्ये थोडासा डिस्टर्बन्स निर्माण झाल्यामुळं काय झालं की क्लिवेजचं टोटल ड्युरेशन जेवढं होतं तेवढ्या ड्युरेशन मध्ये न झाल्यामुळं त्या ठिकाणी तो झायगोट डिस्ट्रॉय झाला. ही झायगोट मॉर्टिलिटी मध्ये आणि ते सक्सेस नाही झालं. हायब्रिड स्टेरिलिटी. हायब्रिड स्टेरिलिटी म्हणजे काय? Hybrids develop to maturity but become sterile due to failure of proper gametogenesis. Example मूल. और मराठीत सांगायचं झालं तर खेचर. गाढव आणि घोडा यांच्या संकरातून खेचर निर्माण झालं. खेचर वाढतं, मोठं होतं, पण एक खेचर दुसऱ्या खेचराला जन्म देऊ शकत नाही. का? ते खेचर्स आर स्टराईल. त्यांच्यामध्ये फर्टिलायझेशन होत नाही, मिओसिस होत नसल्यामुळं गॅमेट्स फॉर्मेशन होत नाही आणि गॅमेट्स फॉर्मेशन झाल्यामुळं नवीन खेचर निर्माण होत नाही. खेचर निर्माण काय असेल तर गाढव आणि घोडा यांच्यातच संकर करून हायब्रिडेशन घडवावं लागतं. तर हा भाग होता रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशनचा. ठीक आहे, आज आपण इथं थांबूया. पुढच्या लेक्चरला आपण पुढच्या भागात पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.